नमस्कार, मी रुक्मिणी बापू गवळी श्री महिला स्वयं सहायता बचत गटातनं सोलापूर जिल्ह्यातून बोलते। वैराग हे गाव आहे माझे प्रोडक्ट आहेत ज्वारीचे पापड, कोंड्याचे पापड, गव्हाची कुरुडी, बाजरीचे सांडगे, डाळीचे सांडगे, शेवाई हे प्रोडक्ट बनवते। तांदळाचे खिच्चे असे प्रकारचे प्रोडक्ट बनवते। प्रोडक्ट टेस्टी आहेत। आंब्याचं लोणचं आहे, मिरचीचं लोणचं आहे। ज्वारीचे पापड बनवण्यासाठी ची सामग्री ज्वारी, मीठ आणि भिजवण्याची प्रक्रिया 3-4 दिवस ते भिजू द्यायचं। त्याच्यानंतर ते पीठ शिजू घालायचं आणि स्लॅबवरती वल्ल्या पांढऱ्या कपड्यामध्ये ते सुकवायला घालायचे। अशा प्रकारचे माझे प्रोडक्ट आहेत। फिर उससे जो पीठ से कोंडा निकलता है उसके अलग सा प्रोडक्ट बनता है। ज्वारी से 2 प्रोडक्ट बनते हैं, एक कोंडे का बनता है, एक ज्वारी का। एक कोंडे से बनता है प्रोडक्ट, पर ये बाजरी का है, वो बाजरी का भी बन जाता है। इससे बाजरी और नमक मिला के बनाना चाहिए, बहुत टेस्टी लगता है। ये गेहूं के आटे से बन जाती है। इसे कुरोड़ी बोलते हैं।